Hello students, a very good morning to all of you. Welcome once again in the session of business studies, and here we are learning about the forms of business organizations. Okay, in that we have already started the first form of business organization, and it is sole ownership, sole proprietorship. Okay, so in my last session we discussed about the meaning of sole ownership and the features, characteristics of sole proprietorship. Okay, now in today's session we will discuss the merits and the limitations of sole proprietorship. Okay, as you know, the sole proprietor or the sole owner, he is the only person who manages his own business, who can control, who can own his own venture or own business. Okay, so all these are some features of sole proprietorship. Okay, now today we'll see some merits. It means if you are going to choose a form of doing business as a sole proprietor, then what are the some benefits, what are the advantages, what are the merits we can enjoy. So today we'll discuss all these merits one by one. So in this merits we will see some points. Because of that, your first form, that is sole proprietorship, becomes very easy. Okay, it means you can use this form very easily, and because of some merits many businessmen or many entrepreneurs always choose to prefer this form of business. Okay, so we'll see the merits one by one. The first merit, and all these merits, all these points are given in your NCERT book, and all these points we are going to discuss here. So first point in the merits, it is quick decision making. Second, it is confidentiality of information. Third, it is direct incentive. Next, it is sense of accomplishment. And last, it is ease of formation and closure. So here we'll see the first merit, that is quick decision making. As I told you, as we have learned in last session, the meaning of sole proprietorship. Sole proprietor, it means an individual, a single person who runs his business, who manages his own business. Okay, the business or the venture owned by an individual or by a single person, from you or by my side. Okay, so javela ekada manus, ek single person javela swatacha business run karat asto, tyavela first benefit kay asto, tar quick decision making. It means here in sole proprietorship I will not require any kind of discussion with another person, no need to consult, no need to take advices from any other. And so because of that, it will not spend your much time on decision making. Because in case of partnership firm, or in case of joint Hindu family business, or in case of joint stock company, all other forms there will be decision making, but there will be delay in decision making. In sole proprietorship
the decision making is very quick, because the person, it means for example me, मला जर एकटाला बिझनेस करायचा आहे किंवा मी जर एकटा बिझनेस करतोय, तर एकटा बिझनेस करत असताना तो बिझनेसचा मालक कोण असणार आहे? तर मी असणार आहे. तो बिझनेस मॅनेज कोण करणार आहे? मी करणार आहे. त्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट किती करायची आहे? मी डिसाईड करणार आहे. ओके, सो असे जे काही इन्व्हेस्टमेंट डिसिजन्स आहेत किंवा तुमचे एक्सपेन्स किंवा एक्सपेंडिचर डिसिजन्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी मी स्वतः डिसाईड करणार आहे. सो मला इतर कोणाशी डिस्कशन करायची किंवा कन्सल्ट करायची किंवा इतर कोणाकडून डिसिजन्स घ्यायची मला माझ्यावरती वेळ येणार नाही आहे. सो आय एम द ओनली पर्सन हू कॅन मेक डिसिजन्स. सो इन दिस द फर्स्ट मेरिट इट इज क्विक डिसिजन मेकिंग. एकटाच आहे, मला एकट्याला डिसिजन करायचं आहे, सो मला वाटलं एखादी गोष्ट करायची आहे, मी ती करू शकतो. सो क्विक डिसिजन मेकिंग. नेक्स्ट नंबर टू, इट इज कॉन्फिडेन्शियलिटी ऑफ इन्फॉर्मेशन. नाव कॉन्फिडेन्शियलिटी ऑफ इन्फॉर्मेशन इट मीन्स वॉट? कॉन्फिडेन्शियलिटी, आपण काही गोष्टी कॉन्फिडेन्शियल ठेवतो. सो इन सोल प्रोप्रायटरशिप वी कॅन कीप आर डेटा और वी कॅन कीप आर इन्फॉर्मेशन, बिझनेस इन्फॉर्मेशन सिक्रेटली. ओके, और वी कॅन कीप इट कॉन्फिडेन्शियल. इट मीन्स माझ्या बिझनेसमध्ये मी किती रुपये इन्व्हेस्ट केले आहेत हे मला इतर कोणाला सांगायची गरज आहे का? तर नाही. माझ्या बिझनेसला मी किती रुपये इन्व्हेस्टमेंट केले हे फक्त माझं मला माहिती असेल, ते इतर कोणालाच माहीत नसेल. ओके, दॅन माझ्या बिझनेसमध्ये मी डेली, मंथली किंवा इयरली जो काय प्रॉफिट अर्न करणार आहे तो मला इतर कोणाला सांगायची गरज आहे का? किंवा माझं जे काही फिनान्शियल स्टेटमेंट आहेत, ओके, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल, माझे बॅलन्स शीट असेल बिझनेसची, हे मला कुठेही पब्लिश करायची गरज नाही आहे. ओके, ते फक्त माझ्यापुरतेच लिमिटेड असतील. त्यामुळे होईल काय, तर माझ्या बिझनेसमध्ये मी किती इन्व्हेस्टमेंट केले आहे किंवा मला रोज किती प्रॉफिट होतो आहे, मला ॲन्युअल माझा प्रॉफिट किती आहे, या ज्या गोष्टी आहेत त्या काय राहतील? कॉन्फिडेन्शियल राहतील, सिक्रेट राहतील, माझ्यापुरत्या त्या मर्यादित राहतील. ते इतर कोणाला सांगायची मला गरज पडणार नाही किंवा गरजही नसते. ओके, पार्टनरशिप फर्म जर असेल तर पार्टनरशिप फर्ममध्ये आपल्याला आपला जो कोण पार्टनर आहे त्याच्यासोबत, किंवा इफ यू आर हॅव्हिंग 7 partners, 10 partners, मग तुम्हाला सगळ्यांसोबत ती गोष्ट जी आहे ती तुम्हाला डिस्कस करावी लागते. आणि मग त्या ठिकाणी कॉन्फिडेन्शियलिटी किंवा सिक्रेसी जी आहे ती व्यवस्थित मेंटेन होत नाही किंवा केली जात नाही. ओके, सो हियर कॉन्फिडेन्शियलिटी ऑफ इन्फॉर्मेशन इन सोल प्रोप्रायटरशिप. नेक्स्ट डायरेक्ट इन्सेंटिव. अगेन यू आर द ओनर, यू आर द मॅनेजर अँड यू आर द कंट्रोलर. सो द प्रॉफिट हाऊ मच इट वुड बी? जो काही प्रॉफिट असेल तो प्रॉफिट फक्त कोणाला मिळणार आहे? मला मिळणार आहे, बिकॉज आय एम द सोल ओनर ऑफ माय बिझनेस. तो प्रॉफिट जो आहे तो मला इतर कोणासोबत शेअर करायची गरज नाही आहे. किंवा जो काही प्रॉफिट मला झाला आहे, जे काही रिटर्न्स मला मिळाले आहेत माझ्या बिझनेसमध्ये, त्यातले मी किती पैसे घ्यायचे की त्यातला किती प्रॉफिट मी स्वतः एन्जॉय करायचा आणि किती बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करायचा हे मला इतर कोण सांगणार नाही आहे, ते माझं मीच ठरवणार आहे. सो हिअर डायरेक्ट इन्सेंटिव्ह, इट ओनली मीन्स द प्रॉफिट जो काही तुम्ही अर्न केला आहे तो तुमचा तुम्हालाच मिळणार आहे, तो इतर तुम्ही कोणासोबत शेअर करायची गरज नाही आहे किंवा करायचा देखील नसतो. जो काही प्रॉफिट आहे तो आपला आपल्याला. सो डायरेक्ट इन्सेंटिव्ह. नेक्स्ट इट इज सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट. नाउ दिस इज द मेन पॉइंट, सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट. इट मीन्स वॉट? इट मीन्स बिफोर स्टार्टिंग युअर ओन वेंचर और बिफोर स्टार्टिंग युअर ओन बिझनेस यू हॅव सेट अ लिमिट और यू हॅव सेट अ टार्गेट, एम, ॲम्बिशन. आपण जेव्हा एखादा बिझनेस स्टार्ट करतो तर बिझनेस स्टार्ट करायच्या आधी आपण एक स्वतःसमोर टार्गेट ठेवलेलं असतं. ओके, आणि आपण जो डे टू डे बिझनेस रन करतो आहे तो डे टू डे बिझनेस रन करत असताना आपल्यासमोर जर एक टार्गेट असेल
एक काहीतरी आपण एम ठेवलं असेल की नाही माझा आत्ताचा बिझनेस जो आहे तो सपोज त्याची इन्व्हेस्टमेंट 1 लाखची आहे ओके आणि मला ती इन फ्युचर ती इन्व्हेस्टमेंट मला 10 लाख करायची आहे 10 लाख इट मीन्स मला माझा बिझनेस एक्सपांड करायचा आहे ओके सो हियर सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट इट मीन्स ज्या वेळेला मी माझा बिझनेस करत असतो त्यावेळेला माझं मलाच कळत असतं ओके की मी जे टार्गेट सेट केले ते मी अचीव करतोय की नाही ओके त्यामुळे मी तुम्हाला जसं सांगतोय गेले 2 दिवस की आय एम द मॅनेजर आय एम द कंट्रोलर जर मला कुठे वाटत असेल की नाही माझं जे एम आहे माझं जे टार्गेट आहे तिथपासून मी कुठेतरी डिस्ट्रॅक्ट झालो आहे जर डिस्ट्रॅक्ट झालो इट मीन्स आपलं जे बजेट असेल ओके आणि आपचा आपला जो ॲक्च्युअल परफॉर्मन्स आहे या आपण 2 गोष्टी जर कम्पेअर केल्या आपलं बजेट अँड आपला ॲक्च्युअल परफॉर्मन्स तर आपल्याला लगेच वरायन्स काय तो कळेल ओके आणि जर आपल्याला कळलं की वरायन्स आहे तर आपण त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन्स काढू शकतो ओके त्यामुळे मी जे टार्गेट सेट केले आहेत फॉर एक्झाम्पल टार्गेट माझे कसे असतील तर दिस मंथ आय विल अर्न 1000 रुपीज ॲज अ प्रॉफिट ओके आफ्टर 6 मंथ्स ओके इट मीन्स इन दॅट 6 मंथ्स आय हॅव टू टेक सम एफर्ट्स सो आय कॅन सेट ₹6,000 और ₹5,000 ॲज नेक्स्ट टार्गेट सो इन द फर्स्ट मंथ हियर आय हॅव अचीव्ड ₹1,000 बट आफ्टर 5 or 6 मंथ्स आय हॅव टू अर्न ₹5,000 इट मीन्स ₹4,000 एक्स्ट्रा सो हे जे मधले 5-6 महिने आहेत त्यामधल्या 5-6 महिन्यामध्ये मला कळेल की माझा बिझनेस ग्रो होतोय की नाही होत आहे जर ग्रो होत असेल देन इट इज ओके बट इफ इट इज नॉट ग्रोईंग देन आय हॅव टू टेक सम नेसेसरी ॲक्शन्स ऑर सम नेसेसरी मेजर्स सो बिकॉज ऑफ दॅट की सपोज जर मला वाटलं की नाही मी कुठेतरी डिस्ट्रॅक्ट होतोय तर लगेचच मी माझा जो प्रॉपर वे आहे त्या वेवरती मी परत येऊ शकेन ओके सो या ठिकाणी इन दिस पॉईंट आपल्याला लगेच कळतं की आपलं जे ऑब्जेक्टिव्ह आहे आपलं जे एम आहे त्याच्या बरोबर आपण ते फोकस करून व्यवस्थित चाललोय की नाही ओके सो दिस इज सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट नेक्स्ट लास्ट इट इज ऑफ फॉर्मेशन अँड क्लोजर नाउ दिस पॉईंट वी हॅव डिस्कस्ड इन द कॅरेक्टरिस्टिक्स ऑर द फीचर्स ऑफ सोल ओनरशिप अँड दिस इज द मेरिट बिकॉज फॉर्मेशन इज व्हेरी सिंपल अँड इंडिव्हिज्युअल ऑर अ सिंगल पर्सन इफ ही ऑर शी विश टू स्टार्ट हिज ऑर हर ओन व्हेंचर ॲट दॅट टाइम ही कॅन स्टार्ट ओके हियर नो नीड ऑफ एनी लीगल प्रोसिजर इट मीन्स ज्या वेळेला मला वाटेल की मला माझा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तुम्ही ज्या लोकॅलिटीमध्ये बिझनेस स्टार्ट करणार असाल किंवा आहात त्या लोकॅलिटीची गव्हर्निंग बॉडी जी असेल फॉर एक्झाम्पल म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल ग्रामपंचायत असेल फक्त तुम्हाला त्यांच्याकडून एक लायसन ऑप्टेन करावं लागेल लायसन पण कसलं की जस्ट तुम्हाला त्यांनी परमिशन दिले लेटर ऑफ परमिशन बिझनेस करण्यासाठी ओके एवढे सिंपल प्रोसिजर याच्यामध्ये आहे जसं मी तुम्हाला काल परवा सांगितलं होतं आपल्या लास्ट सेशनमध्ये की पार्टनरशिप फर्म इफ यू वॉन्ट टू एस्टॅब्लिश युअर फर्म ॲज अ पार्टनरशिप देन यू हॅव टू रजिस्टर युअर फर्म अंडर पार्टनरशिप ॲक्ट 1932 इफ यू वॉन्ट टू कॉर्पोरेट ओके इफ यू वॉन्ट टू वेक ऑर आय कॅन से जर तुम्हाला स्वतःची एखादी कंपनी जर इनकॉर्पोरेट करायची असेल एस्टॅब्लिश करायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल अंडर इंडियन कंपनीज ॲक्ट 1956 तुम्हाला स्वतःची कंपनी रजिस्टर करावी लागेल तसं इन दिस सोल प्रोप्रायटरशिप ऑर इन सोल ओनरशिप देअर इज नो नीड ऑफ एनी लीगल प्रोसिजर ऑर नो नीड टू रजिस्टर युअर बिझनेस अंडर एनी ॲक्ट तुम्हाला सोल ओनरशिपमध्ये तुमचा बिझनेस कशामध्येही रजिस्टर करायची गरज नसते एक जस्ट तुम्हाला लेटर ऑफ परमिशन मिळालं यू कॅन स्टार्ट युअर ओन व्हेंचर ओके सो दिस इज ऑफ फॉर्मेशन सेम इज ऑफ क्लोजर अगेन पार्टनरशिप फर्म किंवा तुमची कंपनी या दोन्ही गोष्टी अशा आहेत की ज्या आपण लीगली रजिस्टर्ड केल्या होत्या अंडर पार्टनरशिप ॲक्ट किंवा अंडर कंपनीज ॲक्ट बट हियर सोल ओनरशिप आपण आपला बिझनेस जो आहे आपली जी फर्म आहे ती आपण रजिस्टर केले का
जसं माझ्या मनाला वाटलं मी माझा बिझनेस स्टार्ट केलाय, तसंच इन केस जर मला वाटलं की नाव आय एम नॉट कॅपेबल टू रन दॅट बिझनेस, आय विल शट डाऊन ऑर आय विल वाइंड अप माय बिझनेस. ओके, सो दिस इज अबाउट द ईज ऑफ फॉर्मेशन अँड क्लोजर. ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ह्या पूर्णपणे माझ्यावर डिपेंड आहेत, बिकॉज आय एम द ओनर, आय एम द मॅनेजर, आय एम द कंट्रोलर. ओके, त्यामुळे मला वाटलं मी बिझनेस स्टार्ट केला, मला वाटलं आता मला बिझनेस माझ्याने रन होत नाही आहे किंवा माझा बिझनेस प्रॉपर रन होत नाही आहे, तर अशा केसमध्ये माझा बिझनेस मी क्लोज केला. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द मेरिट्स ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. नाव जस्ट लाईक एव्हरी कॉइन हॅज टू साईड्स. ओके, आपण बघ एखादा गेम खेळत असताना आपण टॉस करतो, ओके, हेड अँड टेल. तसंच ज्याप्रमाणे आपण आता या ठिकाणी मेरिट्स बघितले तसेच देअर आर सम लिमिटेशन्स. ओके, अँड बिकॉज ऑफ दीज लिमिटेशन्स अशी वेळ येते की आपल्याला आपला बिझनेस बंद करायला लागू शकतो. ओके, प्रत्येक गोष्टीला फायदे पण आहेत, तोटे पण आहेत. आत्ता आपण बघितले तर सगळे बेनिफिट्स होते, मेरिट्स होते, ॲडव्हान्टेजेस होते, की ज्याच्यामुळे आपण जर आपला सोल ओनरशिप बिझनेस स्टार्ट केला तर आपल्याला होणारे फायदे. बट ओनली बिकॉज ऑफ सोल ओनर ऑर सोल प्रोप्रायटर देयर आर सम लिमिटेशन्स. ओके, अँड वील सी दॅट लिमिटेशन्स वन बाय वन. सो फर्स्ट लिमिटेशन, इट इज लिमिटेड रिसोर्सेस. सेकंड, इट इज लिमिटेड लाईफ ऑफ अ बिझनेस कन्सर्न. थर्ड, इट इज अनलिमिटेड लायबिलिटी. अँड फोर्थ, इट इज लिमिटेड मॅनेजरियल ॲबिलिटी. ओके, नाव द फर्स्ट लिमिटेड रिसोर्सेस. आता हे जे नाव आहे त्या नावावरूनच तुम्हाला कळेल की हे ॲक्च्युअल लिमिटेशन का आहे. ओके, सो लिमिटेड रिसोर्सेस इट मीन्स वॉट? मी एकटा बिझनेस करणार आहे. मी जेव्हा माझा आज बिझनेस स्टार्ट केला आहे, आज सपोज माझ्याकडे 10 लाख रुपीज असतील, ओके, तर ते 10 लाखच्या 10 लाख मी माझ्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले. आत्ता माझ्याकडे काही बॅलन्स आहे का? नाही. बट सपोज उद्या अशी वेळ आली की माझा बिझनेस आता ग्रो व्हायला लागला आहे, वाढायला लागला आहे, आणि मला माझा बिझनेस जो आहे त्याची इन्व्हेस्टमेंट मला 50 लाख करायची आहे, इट मीन्स माझी आत्ताची इन्व्हेस्टमेंट किती आहे? 10 लाख. मला अजून किती रुपये इन्व्हेस्ट करायला लागतील? अजून 40 लाख मला इन्व्हेस्ट करायला लागतील. पण ते आत्ता माझ्याकडे आहेत का? तर नाही आहेत. आणि ओनली बिकॉज ऑफ दॅट लिमिटेड रिसोर्स. तर रिसोर्स म्हणजे खूप प्रमाणात, खूप प्रकारचे रिसोर्सेस आहेत. त्यात तुमचं आहे मॅनपॉवर, दुसरं आहे मशिनरी, तिसरं आहे मनी. ओके, तुमची इन्व्हेस्टमेंट, बिल्डिंग, प्लांट तुम्हाला स्वतःचा एस्टॅब्लिश करायचं असेल तर मॅनपॉवर. ओके, मी एकटा ॲज अ मॅनेजर, मी एकटा ॲज अ ओनर किती लोकांना हँडल करू शकतो? 10, 15, 20. ओके, मी एकटा 100 लोकांना हँडल करेन का? मी एकटा 500 लोकांना हँडल करेन का? नॉट पॉसिबल. ह्या गोष्टी पॉसिबल होऊ शकतात, पण कधी ज्या वेळेला माझ्यासोबत कोणतरी असेल, माझा पार्टनर असेल किंवा इतर माझ्यासोबत मेंबर्स असतील जर कंपनी असेल तर. बट मी जर सोल ओनर आहे, सोल प्रोप्रायटर आहे, तर त्या ठिकाणी मी किती लोकांना हँडल करू शकतो? इट हॅज सम लिमिटेशन्स. अनादर, मशिनरी. आता सपोज माझी मॅन्युफॅक्चरिंग कन्सर्न असेल, तर मॅन्युफॅक्चरिंग कन्सर्नमध्ये मी किती मशिनरीज इन्स्टॉल करू शकतो आणि किती मशिनरीज मी रन करू शकतो दिवसाला एकटा माणूस? नॉट पॉसिबल. जर मला ॲट अ टाईम 10 मशिनरीज रन करायचे असतील तर मी 10 मशिनरीज एकटा रन करू शकेन का, हँडल करू शकेन का? नक्कीच नाही. ओके, सो अगेन देर इज लिमिटेशन. नेक्स्ट, ज्या वेळेला मनी, जसं मी तुम्हाला सांगितलं की आत्ता माझी कॅपॅसिटी किती जी आहे तर 10 लाखची आहे, मी आत्ता 10 लाख रुपीज इन्व्हेस्ट करू शकतो. पण जर अचानक गरज पडली आणि मला 50 लाख रुपीज जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मी आता लगेच करू शकेन का? नो, नॉट पॉसिबल. ओके, सो ऑल दीज आर अबाउट द लिमिटेड रिसोर्सेस. नेक्स्ट, लिमिटेड लाईफ ऑफ अ बिझनेस कन्सर्न. ॲज आय टोल्ड यू इन लास्ट सेशन, सोल प्रोप्रायटर, सोल ओनर हे जे नाव आहे त्या नावावरूनच बऱ्याचशा गोष्टी क्लॅरिफाय होतात, तर तुम्हाला वेगळ्या सांगण्याची गरज पडत नाही. ओके, एक आपण जनरल ह्या गोष्टी जर थिंकिंग केलं तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या इझिली माइंडमध्ये येऊन जातात.
तुम्ही एक साधा विचार करा की मी सपोज मी एक स्वतः बिझनेस रन करतोय, ओके, मी एकटाच बिझनेसमन आहे, एकटा माझा बिझनेस रन करतोय. उद्या सपोज मी घरातून माझ्या बिझनेसला चाललो आहे, ऑफिसला किंवा माझ्या त्या फर्ममध्ये चाललो आहे, शॉपमध्ये चाललो आहे, आणि जाताना माझं काही झालं, धरून चला माझी ॲक्सिडेंटल डेथ झाली, तर माझा बिझनेस कोण रन करणार? ओके, इट मीन्स लिमिटेड लाईफ ऑफ अ बिझनेस. माझा बिझनेस रन करायला माझ्या पाठीमागे कोणीच नाही आहे, मग तो बिझनेस कोण रन करेल? ओके, अनदर थिंग, सपोज माझं आता एज झालं आहे, ओके, आणि माझे नेक्स्ट जनरेशन जे आहे ते सगळे एज्युकेटेड आहेत, ते त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये एज्युकेटेड आहेत आणि त्यांना माझ्या बिझनेसमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, ओके, आणि त्यांच्याशिवाय माझ्याकडे दुसरं कोणीच नाही आहे की माझा बिझनेस ते रन करू शकतील, मग अशा केसमध्ये? ओके, सपोज माझ्या हातून काही चुकीची गोष्ट घडली आणि मला सपोज जर जेल झाली, मला तुरुंगात जायला लागलं, तर माझा बिझनेस कोण रन करेल? ओके, किंवा सपोज आत्ता मी खेडमध्ये आहे, मी माझं शॉप आत्ता रन करतो आहे, बट माझी मुलं फॉरेनला आहेत, त्यांनी तिकडे सेटअप केलं आहे स्वतःचं आणि त्यांनी मला तिकडे बोलवलं, तर मला तिकडे जावं लागेल त्यांच्यासोबत आणि माझा बिझनेस मला वाइंड अप करायला लागेल. ओके, सो अशी काही रिझन्स आहेत की ज्याच्यामुळे सोल ओनरशिप हॅज लिमिटेड लाईफ. ह्या रिझन्समुळे मला माझा बिझनेस वाइंड अप करायला लागू शकतो किंवा ऑटोमॅटिकली होऊ शकतो. सपोज मी माझा बिझनेस रन करतो आहे 5-10 इयर्स आणि मला एक्सपेक्टेड प्रॉफिट जो आहे, इफ आय एम नॉट गेटिंग दॅट प्रॉफिट, व्हॉट विल आय डू? मी काय करेन? मी माझा बिझनेस शटडाऊन करेन का? मी प्रॉफिट, इट मीन्स नो प्रॉफिट नो लॉस, या झिरोवरती मी काम करू शकतो, बट ज्या वेळेला मला समजेल की आता नाही, आता आपण लॉसेस सफर करायला लागलो आहे, तर अशा केसमध्ये मी काय करायला पाहिजे? तुम्ही काय सजेस्ट कराल मला की सर, एवढे वर्ष तुम्ही बिझनेस करताय, तुमचा बिझनेस लॉसमध्ये चालला आहे, सो तुम्ही तुमचा बिझनेस आता बंद करायला पाहिजे, किंवा तुम्ही दुसरा बिझनेस करू शकता, आत्ताचा जो एक्झिस्टिंग बिझनेस आहे तो बंद करून? ओके, सो अशा काही गोष्टी आहेत किंवा अशा काही रिझन्स आहेत की ज्याच्यामुळे मला माझा बिझनेस बंद करायला लागू शकतो, देअरफोर लिमिटेड लाईफ ऑफ अ बिझनेस कन्सर्न. पार्टनरशिप फॉर्ममध्ये कसं असतं? जर सपोज माझं काही झालं तर माझा दुसरा पार्टनर जो आहे तो बिझनेस रन करू शकेल. जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेसमध्ये कसं आहे? ठीक आहे, चलो आज मी जर करता आहे माझ्या फॅमिलीचा, माझं काही झालं तर माझे नेक्स्ट जनरेशन जे आहे, माझे भाऊ वगैरे जे कोण असतील, माझे काका असतील, अख्खी फॅमिली त्याच्यामध्ये इन्वॉल्व असते जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेसमध्ये. ओके, सो सपोज माझं काही झालंच, मी सपोज कॅपेबल नाही आहे, तर माझ्या मागे जर कोण, जे कोण माझ्या रिलेटिव्ज आहेत, ते तो बिझनेस रन करू शकतात. कंपनी जर असेल तर अजून इतर मेंबर्स आहेत, ओके, इतर शेअर होल्डर्स आहेत, त्यांच्यापैकी कोणीतरी तो बिझनेस रन करू शकेल. बट सोल ओनरमध्ये काय, मी एकटाच ओनर आहे, माझंच जर काही झालं किंवा मलाच जर जमत नाही आहे बिझनेस करणं, तर मी तो बिझनेस वाइंड अप करेन, देअरफोर लिमिटेड लाईफ. अनदर थिंग, इट इज अनलिमिटेड लायबिलिटी अँड इट इज द मेजर लिमिटेशन ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. ॲज आय टोल्ड यू इन लास्ट सेशन, द टर्म लायबिलिटी, इट मीन्स लायबिलिटी इक्वल टू डेप्थ. ज्या वेळेला आपण आपला बिझनेस स्टार्ट करत असतो, त्यावेळेला आपल्याला काही लोकांकडून किंवा काही फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहेत किंवा काही बँक्स आहेत, त्यांच्याकडून आपल्याला काही कर्ज घ्यावं लागतं, ओके, आणि आपण जे पैसे घेतो ते ऑन दी बेसिस, इट मीन्स ऑन दी रिटर्न बेसिस आपण ते पैसे घेतो, तुम्हाला ते पैसे विथ इंटरेस्ट पे करायचे असतात. ओके, सो लायबिलिटी दॅट इज इक्वल टू, हियर वी कॅन से डेप्थ. ओके, नाव अनलिमिटेड लायबिलिटी, सो इट इज द लिमिटेशन, बिकॉज इन केस सपोज अ बिझनेसमन फेल्स टू रिपे द अमाउंट ऑफ डेप्थ फ्रॉम हिज असेट्स ऑफ बिझनेस, दॅन द पर्सन ऑर द बँक कॅन रिकवर द रिमेनिंग अमाऊंट फ्रॉम द पर्सनल प्रॉपर्टीज ऑफ द ओनर ऑफ द बिझनेस. ओके, जसं मी काल तुम्हाला एक्झाम्पल दिलं होतं की आपल्या असेट्स ज्या आहेत बिझनेसच्या, त्या सपोज
one lecture आहेत. ओके, बट डेप्थ जे आहे इट मीन्स लोकांकडून आपण जे पैसे घेतले आहेत ते कितीचे आहेत, 150,000. आणि मला आत्ता माझा बिझनेस सपोज जर वाइंड अप करायचा आहे तर मी काय करेन, ह्या सगळ्या असेट्स ज्या आहेत त्या असेट्स मी सेल करेन. ओके, त्या असेट्स मी सेल केल्या मला 100,000 मिळाले. ओके, डेप्थ किती आहे, 150,000. असेट्स किती होत्या, 100,000. मी त्या सेल केल्या मला पैसे मिळाले 100,000. मी लोकांचे 100,000 दिले तरी सुद्धा 50,000 मोर आय हॅव टू पे. अजून 50,000 रुपये लोकांचे मला देणं आहे. पण बिझनेसच्या असेट मी सगळ्या सेल करून टाकल्या, आता माझ्या बिझनेसमध्ये काहीच नाही आहे सेल करायला. मग अशा केसमध्ये हे 50,000 जे आहेत ना, दॅट कॅन बी रिकवर्ड फ्रॉम माय पर्सनल प्रॉपर्टीज. इट मीन्स माझा काही फ्लॅट असेल, माझी गाडी असेल, माझं काही गोल्ड असेल, माझ्या बँकेमध्ये काही FD असतील, ओके, किंवा माझं घर आहे राहतं, ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत ज्या माझ्या पर्सनल प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामधून हे 50,000 रिकवर केले जातील. देअरफोर इट इज द लिमिटेशन ऑफ सोल ओनरशिप, अनलिमिटेड लायबिलिटी. लायबिलिटी इट मीन्स डेप्थ. आणि अनलिमिटेड लायबिलिटी इट मीन्स ज्या वेळेला तुमच्या बिझनेसच्या असेट्समधून, ओनली बिझनेस असेट्सचं, ज्या वेळेला आपण आपल्या बिझनेसच्या असेट्समधून आपल्या बिझनेसचे डेप्थ जे आहे ते रिपे करू शकत नाही, तर अशा केसमध्ये उरलेली अमाऊंट जी असते ती उरलेली अमाऊंट आपण आपल्या पर्सनल प्रॉपर्टीजमधून ती रिकवर केली जाते. मग ती रिकवर करणारी काही माणसं असतील, काही फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, काही बँक्स असतील, दॅट डिपेंड्स, बट ती तुमच्या पर्सनल प्रॉपर्टीमधून रिकवर केली जाईल. देअरफोर इट इज कॉल्ड ॲज अनलिमिटेड लायबिलिटी. ओके, आता याच्या अपोजिट एक वर्ड असतो लिमिटेड लायबिलिटी, हे आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. ओके, सो दिस इज अनलिमिटेड. नेक्स्ट इट इज लिमिटेड मॅनेजरियल ॲबिलिटी. नाव सी इन दिस अगेन विल कम टू द मेन पॉइंट, दॅट इज सोल प्रोप्रायटर, सोल मॅनेजर. माझा बिझनेस आहे, मी ओनर आहे, मॅनेजर पण मीच आहे, तो बिझनेस कंट्रोल पण मीच करतो आहे. अशा केसमध्ये माझ्या बिझनेसमध्ये सपोज आय एम हॅविंग डिफरंट डिपार्टमेंट्स, फॉर एक्झाम्पल द फर्स्ट डिपार्टमेंट आय एम हॅविंग इज प्रोडक्शन. ओके, आय एम व्हेरी गुड इन दॅट डिपार्टमेंट, प्रोडक्शन. अनादर डिपार्टमेंट आय एम हॅविंग इट इज मार्केटिंग. थर्ड डिपार्टमेंट आय एम हॅविंग इट इज फायनान्स. नेक्स्ट डिपार्टमेंट आय एम हॅविंग इट इज HR. अँड द लास्ट डिपार्टमेंट आय एम हॅविंग इट इज IT, इट मीन्स इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. ओके, आपण बघतो आहे नाव डेज की आपल्या बिझनेसमध्ये जेवढे डिपार्टमेंट्स आहेत त्या सगळ्या डिपार्टमेंटला कनेक्टिंग लिंक कोण आहे, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी. ओके, आणि अशा केसमध्ये जर सपोज आता सपोज माझं BE झालं असेल. ओके, BE झालं आहे इट मीन्स वॉट, BE झालं इट मीन्स वॉट, मी इंजिनियर आहे. ओके, सो ऑफकोर्स प्रोडक्शन डिपार्टमेंट जे आहे त्या प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये मी नक्कीच चांगला असेल. बट याचा असा अर्थ होत नाही की मी प्रोडक्शन डिपार्टमेंटला चांगला आहे, मी मार्केटिंगमध्ये पण चांगला असायला पाहिजे. मार्केटिंग इट मीन्स कम्युनिकेशन स्किल यू मस्ट हॅव. ओके, सो तुमच्याकडे जर कम्युनिकेशन स्किल चांगलं असेल तरच तुम्ही व्यवस्थित मार्केटिंग करू शकता. तुम्ही प्रोडक्शन पण चांगलं करताय, मार्केटिंग पण चांगलं करताय, बट फिनान्शियल प्लॅनिंग जे आहे ते तुम्हाला जमत नाही आहे. बऱ्याचशा वेळेला असं होतं की आपल्याकडे खूप रेअर केसेस आहेत की जी माणसं सगळ्यामध्ये चांगली असतात, प्रोडक्शनला पण चांगली असतात, इट मीन्स त्यांच्या टेक्नॉलॉजिकल नॉलेज असायला पाहिजे प्रॉपर, मार्केटिंगमध्ये पण चांगली असतात, फिनान्शियल प्लॅनिंगमध्ये पण चांगली असतात. ओके, 100 लोकांसोबत काम करत असताना 100 लोकांना कोऑपरेट करणारी, त्यांना समजून घेणारी माणसं असतात. ओके, सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला सगळ्या माणसांमध्ये बघायला मिळत नाहीत. हे सगळे स्किल जे आहेत हे सगळ्या माणसांमध्ये नसतात. अशा खूप रेअर केसेस आहेत दॅट दे आर हॅविंग ऑल दिस क्वालिटीज. ओके, सो सपोज मी एकटा जर बिझनेसमन आहे किंवा मी एकटा माझा बिझनेस मॅनेज करतो आहे, तर अशा केसमध्ये हे सगळे जे मॅनेजरियल स्किल्स आहेत, ओके, ते सगळे माझ्याकडे असतील मी सांगू शकत नाही.
बऱ्याचशा वेळेला असं होतं की मी माझा बिझनेस रन करत असतो, ओके माझ्याकडे एक 10-15 माणसं कामाला असतात, बट माझं टेम्परामेंट जे आहे ते खूप हाय आहे. म्हणजे मला जर एक्सपेक्टेड गोष्ट जी आहे माझ्या मनासारखं एखादी गोष्ट जर व्हायला पाहिजे असेल, फॉर एक्झाम्पल की मला आता एक्सपेक्टेड आहे की माझा प्रॉफिट जो आहे डेली तो 10,000 असायला पाहिजे, बट ओनली बिकॉज ऑफ माय वर्क फोर्स, ओनली बिकॉज ऑफ माय एम्प्लॉईज, आय एम नॉट एबल टू अर्न ₹10,000 डेली. सो अशा केसमध्ये मी कामगारांना शिव्या देणं, त्यांना मारणं, त्यांना वाईट वाईट बोलणं, त्यांना लगेच कामावरून काढून टाकणं हे सोल्युशन्स आहेत का? तर नाहीत. या ठिकाणी मी इतर गोष्टी ज्या आहेत त्या अप्लाय करू शकतो, ओके. त्याचे रिझन्स मला फाईंड आउट करायला पाहिजेत की नक्की ह्या गोष्टी कशामुळे होत आहेत, प्रॉफिट कशामुळे कमी होतो आहे. मग ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट प्रोग्रॅम्स आय कॅन अरेंज, ओके, बट कामावरून काढून टाकणं इट इज नॉट द सोल्युशन, ओके. सो अशा खूप काही गोष्टी आहेत. मार्केटिंग, मी प्रोडक्शनमध्ये स्ट्रॉंग आहे, इट मीन्स तुम्ही मला सांगितलं की नाही दिवसाला 10,000 नंबर ऑफ युनिट्स प्रोड्यूस व्हायलाच पाहिजेत, बट दॅट 10 नंबर ऑफ युनिट्स दॅट फिनिश प्रोडक्ट आय एम नॉट एबल टू सेल इन मार्केट बिकॉज माझं मार्केटिंग वीक आहे. मी लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही, मी लोकांना इन्फ्लुएन्स करू शकत नाही की माझं प्रोडक्ट तुम्ही परचेस करा, अँड बिकॉज ऑफ दॅट आय एम नॉट एबल टू सेल माय प्रोडक्ट इन मार्केट, ओके. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, हे सगळे मॅनेजरल स्किल्स जे आहेत ते तुमच्यामध्ये असायला पाहिजेत, तरच यू कॅन मॅनेज युअर सोल प्रोप्रायटरशिप. देअरफोर दिस इज द लिमिटेशन ऑफ सोल प्रोप्रायटरशिप, दॅट लिमिटेड मॅनेजरियल ॲबिलिटी, ओके. सो ऑल दीज आर द मॅरिट्स अँड लिमिटेशन्स ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. इन दॅट फर्स्ट वी हॅव गॉन थ्रू द मॅरिट्स, डिसिजन मेकिंग, इट मीन्स मी एकटा माणूस आहे, मी एकटा बिझनेस रन करतो आहे, ओके, आणि याच्यामध्ये मी एकटाच डिसिजन घेणार आहे, मला इतर कोणाशी डिस्कस किंवा कन्सल्ट करायची गरज नाही आहे किंवा इतर कोणाकडे डिसिजन मागायची गरज नाही आहे. मला माझा बिझनेस मी स्वतः रन करू शकतो, स्वतः मी डिसिजन घेऊ शकतो. नेक्स्ट, कॉन्फिडेन्शियलिटी ऑफ इन्फॉर्मेशन, इट मीन्स बिझनेस माझा आहे, मी एकटा रन करतो आहे, मी एकटा मॅनेज करतो आहे. सो माझ्या बिझनेसचा डेटा जो आहे, सगळी इन्फॉर्मेशन जी आहे ती फक्त माझ्याकडेच आहे, ती मी इतर कोणासोबत किंवा कोणाकडेही डिस्क्लोज केलेली नाही आहे. देअरफोर देअर इज कॉन्फिडेन्शियलिटी ऑर आय कॅन कीप सिक्रसी इन माय बिझनेस, ओके. नेक्स्ट, डायरेक्ट इन्सेंटिव्ह, जो काय प्रॉफिट होईल, जे काय अर्निंग असेल ते सगळं मलाच मिळणार आहे, ते मला इतर कोणासोबत शेअर करायचं नाही आहे, गरजच नाही आहे, बिकॉज आपली काय पार्टनरशिप फर्म नाही आहे, आपली सोल ओनरशिप आहे. सो या ठिकाणी जो काही प्रॉफिट होईल तो मला एकट्याला मिळेल. सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट, मी माझा बिझनेस करत असताना मी काही टार्गेट्स सेट केलेत फॉर 1 मंथ, फॉर 6 मंथ्स, फॉर इयर, ओके. सो हे सगळे टार्गेट्स अचीव करत असताना मला समजतं, मला ह्या गोष्टी कळत आहेत की मी माझ्या टार्गेटप्रमाणे माझा बिझनेस रन करतो आहे का. जर करत नसेल देन आय कॅन टेक सम प्रिकॉशनरी मेजर्स, करेक्टिव्ह मेजर्स, करेक्टिव्ह स्टेप्स, ओके. सो दिस इज सेन्स ऑफ अकम्प्लिशमेंट. नेक्स्ट, इट इज इज ऑफ फॉर्मेशन अँड क्लोजर, तुम्हाला तुमचा बिझनेस कुठल्याही लॉच्या अंडर रजिस्टर करायची गरज नाही आहे. मी एकटा बिझनेसमॅन आहे, फक्त तुमचा त्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट असायला पाहिजे, तुम्हाला ती आवड त्याची असायला पाहिजे, तरच तुम्ही तो बिझनेस करू शकता. फक्त तुम्हाला काय करायला लागेल, तर जी लोकल गव्हर्निंग तुमची बॉडी आहे त्यांच्याकडून तुम्हाला फक्त एक परमिशन लेटर घ्यावं लागेल की मला असा बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि तुमची परमिशन आहे, आय कॅन स्टार्ट माय बिझनेस. क्लोजर प्रश्नच येत नाही, मला उद्या वाटलं माझा बिझनेस बंद करायचा आहे, मी माझा बिझनेस बंद केला, ओके. सो दिस इज इज ऑफ फॉर्मेशन अँड क्लोजर. नेक्स्ट, लिमिटेशन, लिमिटेड रिसोर्सेस, मी एकटा इन्व्हेस्टमेंट करणार आहे, मी एकटाच इन्व्हेस्टर आहे, सो माझ्याकडे पैसे लिमिटेड असतील, माझ्याकडे किंवा माझ्याने लिमिटेड मॅनपॉवर हँडल होईल, ओके, किंवा मशिनरीज पण माझ्याने लिमिटेड हँडल होतील. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इट विल कम अंडर लिमिटेड रिसोर्सेस. नेक्स्ट, लिमिटेड लाईफ ऑफ अ बिझनेस कन्सर्न, मी एकटाच आहे, माझ्या बाबतीत काही घडू शकतं, रिझन्स तुम्हाला मी सांगितली, ओके. त्यातली एखादी जरी गोष्ट माझ्या बाबतीत घडली तरी माझा बिझनेस बंद होऊ शकतो, ओके. नेक्स्ट, इट इज अनलिमिटेड लायबिलिटी, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या बिझनेसच्या असेट ज्या आहेत त्या बिझनेसच्या असेट सेल करून जर आपण आपले डेप्ट्स, बिझनेसचे डेप्ट जे आहेत
ते जर आपण रिपेक करू शकत नसू तर आपल्या पर्सनल प्रॉपर्टीजमधून ते रिकवर केले जातील. देअरफोर अनलिमिटेड लायबिलिटी. लास्ट इट इज लिमिटेड मॅनेजरल ॲबिलिटी. इट मीन्स मी एकटाच माणूस आहे सो माझ्याकडे सगळेच स्किल असतील सांगता येत नाही. असतील इट इज वेल अँड गुड, ओके ऑलवेज वेलकम. बट हे सगळे जे स्किल आहेत, प्रोडक्शन असेल, मार्केटिंग असेल, फायनान्स असेल, एच आर असेल, अजून काही गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टी माझ्या एकट्याकडे असतील सांगता येत नाही. आणि त्या जर नसतील देन इट इज लिमिटेशन, लिमिटेड मॅनेजरियल ॲबिलिटी ऑर स्किल्स यू कॅन से. ओके सो दिस इज ऑल अबाउट द मेरिट्स अँड द लिमिटेशन्स ऑफ सोल ओनरशिप. ओके सो इन पार्ट वन वी हॅव गॉन थ्रू द डेफिनेशन ऑर द मीनिंग ऑफ सोल प्रोप्रायटरशिप अँड द नेचर फीचर्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सोल प्रोप्रायटरशिप. अँड इन टुडेज सेशन we have seen merits and limitations. So here we have covered the first form of business organization. It means if you want to start your own venture, if you want to start your own business, first you have to choose a correct form of business organization. In that you can choose this form of business organization, that is सोल प्रोप्रायटरशिप. ओके सो इन केस इफ यू आर हॅविंग एनी डाऊट एनी क्वेरी रिगार्डिंग दिस सोल प्रोप्रायटरशिप यू कॅन आस्क. ओके बिकॉज डाऊट्स अँड क्वेरीज ह्या रोजच्या रोज सॉल्व झाल्या पाहिजेत. ओके आणि नोट्स तुमच्या ज्या आहेत त्या नोट्स रोजच्या रोज तयार करा. त्याचे स्नॅप्स जे काय असतील ते मला पाठवत चला. ओके सो हियर I would like to end my session and this is enough for today. In next session we will start the next form of business organization, that is joint Hindu family business. Okay, so thank you so much, have a great day ahead.